हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहे मसाला वांगी भरलेली छानसं. चला तर मग बनवूया मसाला वांगी. प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. पहिले वांगी भाजून घेऊयात. त्यानंतर आपल्याला एक कांदा, लसूण, किसलेलं खोबर, सुक्कं, कोथिंबीर. आता आपल्याला खोबरा, कांदा आणि लसूण भाजून घ्यायचे. शेंगा भाजून झालेले आहेत. कांद्याचा कलर थोडासा चेंज झाले. आता त्याच्यामध्ये खोबरं ॲड करूया. याच्यामध्ये लसूण पण टाकलेलं आहे मी. वांगे अशा प्रकारे चिरून घ्यायचे, 4 पीस करायचे त्याचे. मीठ टाकून मी पाण्यामध्ये कापून ठेवलेले आहेत. त्याने आपले वांगी काळे नाही पडणार. त्याची बॅक साईड पण कापून घेतलेली. एक टमाटो, मिक्सरमध्ये शेंगा ॲड केलेले. त्यानंतर आपण खोबरं, लसूण आणि कांदा जे भाजून घेतलं होतं ते ॲड करूया. टमॅटो एक, कोथिंबीर पण ॲड करायचे. हे सगळं आपल्याला वाटून घ्यायचं मिक्सरमधनं. वाटून झालेलं आहे. आता एका कढईमध्ये तेल घेऊया. तेल गरम झालं. आलं लसूण पेस्ट थोडंसं परतून घेऊया. परतून झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये वाटलेला मसाला ॲड करायचे. ह्याला छानसं परतून घेऊया. परतून झालेलं आहे. आता चवीनुसार मीठ टाकायचं आहे. चवीप्रमाणे जेवढं पाहिजे तेवढं मिक्स करूया. त्यानंतर आपल्याला 2 चम्मच काळा मसाला, 1 चम्मच लाल तिखट पावडर, 1 चम्मच हळदी पावडर मिक्स करूया. अर्धा चम्मच धनिया पावडर. थोडंसं कलर चेंज होईपर्यंत असंच परतून घ्यायचं आहे सगळा मसाला. कलर चेंज झालेला आहे. आता गॅस बंद करून एका प्लेटमध्ये काढूया. वांगीमध्ये भरून घ्यायचं आहे. अगोदर आपल्याला वांगीमध्ये मीठ भरायचं आहे, त्यानंतर मसाला भरायचा आहे. मीठ चांगलं भरून घ्यायचं आणि त्यानंतर मसाला पण छानपैकी असं भरून घ्यायचं आहे आपल्याला. सगळ्या वांगीमध्ये भरून झालेला आहे मसाला. आता हे वांगी आपल्याला तेलामध्ये छान फ्राय करायचं आहे. हे उरलेला मसाला आहे. कढईमध्ये त्या तेल टाकूया. तेल गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला वांगी ॲड करायचे. कलर चेंज होईपर्यंत आपल्याला वांगी परतून घ्यायचे. वांगीचं कलर चेंज झालेलं आहे. त्याच्यामध्ये मसाला ॲड करूया. ह्याला फिरून आपल्याला 5 मिनिट असंच ठेवून द्यायचं आहे. पाच मिनटं झाले आहेत. आता त्याच्यामध्ये आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. 1 ग्लास पाणी ॲड करूया. त्यानंतर आपल्याला त्याला आणखीन थोडंसं परतून असं झाकण ठेवून गॅस चालू ठेवून बारीक आचेवर ठेवायचे. 10 ते 15 मिनटं शिजून घ्यायचे. तसं छानसा कलर आला. 10 ते 15 मिनटं झालेले आहेत.
बघूया आपले आता वांगी शिजलेत का नाही. आपली वांगी तयार आहे.